नमस्कार. आज आमची संचिता अर्थात जिला आम्ही कोकणशाहीचं वादळ म्हणतो, त्या एका वादळाचा वाढदिवस आहे. हे वादळ मागील 10 महिन्यापूर्वी कोकणशाहीमध्ये आलं आणि या वादळानं अर्थात कोकणशाहीच्या वेब पोर्टलची पूर्ण जबाबदारी स्वीकारली. आज संचिताचा वाढदिवस आहे. सांगताना निश्चित मला समाधान वाटतं की संचितानं मागील 10 महिन्यात कोकणशाहीचं वेब पोर्टल सांभाळून कोकणशाहीचे सर्व व्हॉट्सअप ग्रुप हे नेहमी वाजत गाजत ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. कोकणशाहीचा पताका जो आहे हा आजच्या घडीला उंचानं डोलताना दिसतोय. याचं अर्थातच श्रेय हे माझ्या कोकणशाहीच्या टीमचं आहे आणि यातील प्रमुख वाटा हा अर्थात ज्याला सिंहाचा वाटा म्हणतात, हा सिंहाचा वाटा संचिताचा आहे. संचिता आजच्या वाढदिवसानिमित्त काही कामानिमित्त तुलाही माहिती आहे, आमच्या कोकणशाहीच्या सर्व दर्शकांना माहिती आहे की आपण 26 फेब्रुवारी रोजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक यांची भव्य दिव्य अशी परिषद घेतोय. या परिषदेला पाटोदा या गावचे आदर्श गावचे सरपंच, माजी सरपंच भास्करराव पेरे आणि अर्थात ज्यांचं नाव राष्ट्रीय पातळीवरती सुद्धा घेतलं जातं, अर्थात हे दोन्ही सरपंच आहेत. दुसरे सरपंच हिवरे बाजार गावचे पद्मश्री माननीय श्रीयुत पोपटराव पवार हे दोघेही उपस्थित राहणार आणि त्याच कामाच्या निमित्तानं आज बाहेर आहे मुंबईमध्ये. त्यामुळे प्रत्यक्षरित्या तुझ्या वाढदिवसाला त्या ठिकाणी सेलिब्रेशनमध्ये उपस्थित राहता येत नाही आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून तुला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. तुला उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो आणि कोकणशाहीच्या माध्यमातून तुझ्या यशाची पताका अशीच कायमस्वरूपी उंचावत राहो याच सदिच्छा. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा संचिता. आज आपलं कोकणशाहीचं वादळ अर्थात संचिता हिचा वाढदिवस आहे. तिला वादळ अशासाठी म्हणतात कारण जशी तिने एंट्री घेतली कोकणशाहीमध्ये, कोकणशाहीचे जे सबस्क्रायबर्स म्हणा किंवा ग्रुपमधील जे मेंबर्स असतील अगदी वादळासारखे वाढले. वादळासारखी ती सगळ्या ग्रुप मेंबर्सना खेचून कोकणशाहीच्या ग्रुपमध्ये घेऊन आली, म्हणून तिला वादळ असं देखील म्हटलं जातं. ज्या दिवशी कोकणशाहीमध्ये संचिता ॲड झाली तो दिवस मला आठवतोय. पहिला दिवस तिचा इंटरव्ह्यूचा दिवस होता. तिला खूप प्रश्न आम्ही विचारले, की तू कुठून येतेस? ती म्हणाली पांगरडसारख्या अतिशय दुर्गम भागातून येते, जे कुडापासून 25 किलोमीटर जवळपास लांब आहे. वाहतुकीची देखील फार कमी साधनं त्या ठिकाणी आहेत. अगं तुला कसं परवडणार आहे, तू कशी येणार आहेस? अनेक प्रश्न तिला विचारले गेले, परंतु प्रश्न इंटरव्ह्यू म्हणण्यापेक्षा ती एक अडथळा शर्यतच होती. पण ती अडथळा शर्यत पार करून संचिता आजवर इथपर्यंत पोचली. कोकणशाहीने तिला एक संधी दिली, पण त्या संधीचं सोनं तिने करून दाखवलं. आज ज्या काही वेब न्यूज तुम्ही दर्शक हो कोकणशाहीच्या पाहतात, फक्त क्रेडिट जातं ते संचिताला. संचिताच्याच माध्यमातून तुम्हाला दर्जेदार अशा वेब न्यूज आणि सगळी जी काही इत्यंभूत माहिती असते सिंधुदुर्ग जिल्ह्यातली किंबहुना महाराष्ट्रातली, देशातली देखील ही संचितामुळे मिळते. संचिताची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत जाओ, एवढी प्रगती हो की सागर देखील त्या ठिकाणी खजील होऊ दे, सागराला देखील तुझा हेवा वाटू दे, अशा शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. पुन्हा एकदा तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा संपूर्ण कोकणशाहीच्या टीमच्या आणि दर्शकांच्या आणि जाहिरातदारांच्या वतीनं देखील. धन्यवाद. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sanchita. Happy birthday to you. May the good God bless you. May the good God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you. वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. शुभेच्छा.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.